नमस्कार नमस्कार सर, तुमचं पूर्ण नाव सांगा. धनराज काशीनाथ मुत्ते. धनराज काशीनाथ मुत्ते. गाव उमरगा. उमरगा तालुका. उमरगा जिल्हा सोनावत. तर मी अनिरुद्ध दिनकर पिंपळे, ग्रीन प्लॅन कंपनीकडून तुमच्या शेतात आलो आहे. गेले 2 वर्ष आपला संपर्क आहे. तर या ठिकाणी आपण सोयाबीनच्या प्लॉटमध्ये थांबलो होतो, बरोबर. तर या सोयाबीनला तुम्ही यावर्षी पूर्णपणे ग्रीन प्लॅन कंपनीचा खत वापर केलात. सुरुवातीपासून वापर कसकस केला त्याच्याबद्दलची माहिती सांगा. 21 दिवसानंतर, पेरणीच्या 21 दिवसानंतर ग्रो आणि नायट्रोकिंग बियाला लावण्यासाठी एसटी पावडर एसटी वापरले. आणि खत म्हणून कोणतं वापरले? ब्लू भूमी पॉवर वापरले. किती किलो वापरले इथं? इथं 2-4 किलो वापरले. 4 किलो वापरले. 4 किलो प्रमाणे वापरले. एकरी मोबाईल थोडं. तर मग सुरुवातीला बघा, बीज प्रक्रियेसाठी सोयाबीनला आपण एसटी लावलंय आणि खत म्हणून यावर्षी भूमी पॉवर आणि लिंबोळी पेंड वापरले, बरोबर आहे ना? लिंबोळी पेंड वापरले कारण आपल्याला यंत्रामधून पेरणी करायची होती आणि रासायनिक न टाकता सेंद्रिय करता यावं म्हणून आपण लिंबोळी पेंड मिक्स केली. त्याच्यानंतर नंतर फवारणी 21 दिवसानंतर ग्रो आणि नायट्रोकिंगची, परत दुसरी फवारणी ग्रो नायट्रोकिंगची झालेली आहे, बरोबर आहे का? आणि तिसरी फवारणी या ठिकाणी ब्लूमची मारली आपण. कीटकनाशकाची फवारणी किती झाली? एकच झाली. रोगाचा प्रादुर्भाव कमी वाटला यावर्षी, बरोबर आहे का? आता हे जे ग्रीन पॅन कंपनीचे खत वापरलेत याचा आपल्या पिकासाठी नेमका फायदा काय झाला, इतर शेतकऱ्यांना समजण्यासाठी म्हणजे काय, तुम्हाला काय पिकामध्ये काय फरक वाटतो? दर वर्षाप्रमाणे कसं आहे, कळा चांगली आहे पिकाची. परत आता हे बघितलं तर तुमच्या गुडघ्याच्या वर आहे, बरोबर आहे, मांडीला आहे, बरोबर. एक समान वाढ आहे. गेल्या वर्षी या ठिकाणी हळद होती आपली आणि यावर्षी आपण हळद तिकडे पलीकडे शिफ्ट केलं, बरोबर आहे का? तर याचा वार्षिक खर्च कसा वाटतोय ग्रीन पॅन कंपनीचा? इतर रासायनिक खतापेक्षा कमीच आहे. कमी आहे आणि त्याच्या मानेनं फळधारणा चांगली आहे. थोडं ते डब्बे ठेवून फळ दाखवता का? शेंगा कशा आहेत? शेंड्यापर्यंत आहेत का? बुडापासून शेंगा आहे का? शेंगा टबक आहेत? हो. कुठं किडीनं चावलेलं वगैरे तर नाही? एका झाडाला अंदाजे शेंगा किती असतील? मोजलंय का? नाही नाही मोजले नाही. शेंड्यापर्यंत पण शेंड्यापर्यंत आहे. शेंड्यापर्यंत इथं शेंड्यापर्यंत दिसते आणि खालीपर्यंत आहे. आता आपण इथं थांबलो, इथं चांगलं नाही तर पूर्ण प्लॉटच आपला असा आहे, बरोबर आहे का? इतर शेतकऱ्यांना काय सांगतात? रासायनिक खत सोडून जैविक म्हणजे ग्रीन प्लॅनेटचा वापर करावा. कमीत कमी रासायनिक खताचा वापर करून जर शेती केली तर काय हरकत नाही. आणि तुम्ही हे 2-3 वर्ष झालं तुम्ही हे वापरता आणि या अनुभवावर आपण असं म्हणू शकतो की केमिकल सोडून पण आपण शेती करता येऊ शकते. तर आमच्या कंपनीचं एक मिशन आहे, सेंद्रिय शेती, विषमुक्त अन्न आणि रसायनमुक्त शेती. या अभियानात तुम्ही सामील झाल्याबद्दल धन्यवाद. नमस्कार.